नमस्कार, पोया प्राईम खबरो. मनोहर पर्रीकाराचो केंद्रात मंत्री म्हणून सोपूतविधी. 21 नव्या मंत्र्यांसहित मोदी मंत्रिमंडळाचा विस्तार. पर्रीकाराक मिळू येता रक्षा मंत्रालय. सोमारा मंत्रिमंडळाची बसका. महाराष्ट्रात उपमुख्यमंत्री पद आणि खात्यावेल्यान शिवसेना बीजेपीचे पेटले. बीजेपीन राष्ट्रवादीचा तेको घेतल्यार विरोधात बसपाची तयारी. लाचार जावन सत्तेत वच्चे ना, उद्धव ठाकरेची घोषणा. दाबोळे विमानतळार कस्टम्स अधिकाऱ्यांनी धरले 3 कोटींचे भांगर. दुबय सावन एअर इंडियाच्या फ्लायटीत आयिल्ल्या फामिलीकडच्यान 12 किलो भांगर जप्त. कस्टम्सात चल्ल्या चौकशी. मनोहर पर्रीकार आता केंद्रीय मंत्री. दाबोळे विमानतळावेल्यान नौदळाक हालोवचे. दाबोळे नागरी येरादारी पुरतोच दवरचो. गोवन्स फॉर दाबोळेचो केशी सभा रॅली. आणि ISLात FC गोवा आड मुंबई सिटी फातोर्डेची मॅच गोल नसताना ड्रॉ. गोवाचे 7 मॅचींनी 5 पॉइंट. ISLात FC गोवा पावले निमणे सुवातेर. खबर विस्तारान. मनोहर पर्रीकार केंद्रात मंत्री जालो. राष्ट्रपती प्रणब मुखर्जीन पर्रीकाराक अधिकार पदाचो सोपूत दिलो. आयतारा दनपारा मोदी मंत्रिमंडळाचो 21 नव्या मंत्र्याक घेवन पयलो विस्तार जालो. पर्रीकाराक सगळ्यात महत्वाच्या 5 मंत्रालयातले रक्षा मंत्रालय दिवचे म्हणून थारला. तशें जाल्यार प्रधानमंत्री, विदेश व्यवहार मंत्री, गृहमंत्री आणि अर्थमंत्र्यांबरोबर रक्षा मंत्री म्हणून पर्रीकार 5 जणांच्या देशाच्या सुरक्षा समितीचेर आसतलो. सोमारा केंद्रीय मंत्रिमंडळाची बसका जाता. केंद्रीय मंत्री म्हणून पर्रीकाराची ही पहिली बसका. मैं मनोहर गोपाल कृष्ण प्रभू पर्रीकर. गोयचो आदलो मुख्यमंत्री मनोहर पर्रीकार दिल्ली पावलो. आयतारा सकाळी 7 रेस कोर्साचेर प्रधानमंत्री नरेंद्र मोदीन विस्तारीत मंत्रिमंडळातले नवे मंत्र्यांक च्या पाणी दवरिल्ले. बुलेट प्रूफ मर्सिडीसान बसून पर्रीकार सकाळी सुमार 9:15 7 रेस कोर्साचेर पावलो. थंयची कार्यावळ जाले उपरांत दनपारा राष्ट्रपती भवनात सोपूतविधी जालो. 21 नव्या मंत्र्यांनी सोपूत घेतलो. विस्तारीत मंत्रिमंडळान पर्रीकार धरून 4 नवे केंद्रीय कॅबिनेट मंत्री, 3 स्वतंत्र पदभार सांभाळपी आणि 14 राज्यमंत्री आसात. आजचे 21 धरून मोदीचे मंत्रिमंडळ 66 मंत्र्यांचेर पावला. ईश्वर की शपथ लेता हूँ कि मैं विधि द्वारा स्थापित भारत के संविधान के प्रति सच्ची श्रद्धा और निष्ठा रखूंगा. मैं भारत की प्रभुता और अखंडता अक्षुण्ण रखूंगा. मैं संघ के मंत्री के रूप में अपने कर्तव्य का श्रद्धापूर्वक और शुद्ध अंतकरण से निर्वहन करूंगा तथा मैं भय या पक्षपात, अनुराग या द्वेष के बिना सभी प्रकार के लोगों के प्रति संविधान और विधि के अनुसार न्याय करूंगा. पर्रीकाराचे सोपूतविधी सुवाळ्याक गोयचो मुख्यमंत्री लक्ष्मीकांत पार्सेकार धरून बाकीचे मंत्री आणि बीजेपीचे गोयचे खासदार आशिल्ले. पर्रीकाराक मोठे 4 मंत्रालयातले एक रक्षा मंत्रालय दिवपाचे थारला. हे मंत्रालयाचो अतिरिक्त भार सध्या अर्थमंत्री अरुण जेटली कडेन आसा. सोपूतविधी सुवाळ्याक गेल्ले कडेन मिडियान पर्रीकाराक धरलो. तो म्हणटा खात्याचो व्याप आनी आवाट कळटा म्हणल्यार 15 तरी लागतली, पूण जबाबदारी बरे तरेन पेलवपा इतली ताची ताक आसा. Give me 15 days at least to study it and then I'll respond. Sir, you also from a coastal town and we know there have been naval accidents. There has been a large concern. How do you plan to deal with that? Any accident, whether it is naval or a civilian, is cause for concern. And when it happens with those people who have put up their life on the mat for the nation, the life going waste without actual requirement of the nation, it's more sad. मनोहर पर्रीकार रक्षा मंत्री जाल्यार प्रधानमंत्री, विदेश व्यवहार मंत्री, गृहमंत्री, अर्थमंत्री आणि सुरक्षा सल्लागाराबरोबर रक्षा मंत्री म्हणून पर्रीकार 6 जणांचे देशाचे सर्वोच्च सुरक्षा समितीचेर आसतलो. ब्युरो रिपोर्ट, प्रुडंट. महाराष्ट्रात उपमुख्यमंत्री पद आणि खात्या वाटपावेल्यान शिवसेनेचे बीजेपी कडेन पेटला. मात हिंदुत्वाक लागून शिवसेना बीजेपीक ठराविक मुद्द्यांचेर तेको दितली म्हणून मुखेली उद्धव ठाकरे उलयला. सोमारा सावन महाराष्ट्रात विधानसभा अधिवेशन सुरू जाता आसतना आदल्या सांजे शिवसेनेन विधानसभेत एकनाथ शिंदे विधिमंडळ फुडारी म्हणून जाहीर केलो. बीजेपीन राष्ट्रवादीचो तेको घेतलो जाल्यार शिवसेना बीजेपी बरोबर आसची ना. 12 नोव्हेंबराक निर्णय जातलो म्हणून ठाकरे उलयला.
केंद्रातूय सांगिल्ली कॅबिनेट मंत्रीपदां दिवंक नाशिल्ल्यानूय शिवसेनेच्या शेपडेर पांय पडला. आम्ही सत्तेला लाचार नाही. केवळ आणि केवळ एका गोष्टीसाठी थोडा जो काही मी तुम्हाला संयम दाखवतोय असं वाटतं तो एवढ्यासाठीच आहे की महाराष्ट्रामध्ये हिंदूंना संपवून टाकणारी शक्ती या निवडणुकीमध्ये त्यांनी डोकं वर काढलेलं आहे आणि तिचा बंदोबस्त करण्याची आज गरज आहे. केवळ त्याच्यासाठी हिंदुत्ववादी शक्तींचं विभाजन होऊ नये ही आमची आज सुद्धा एक अपेक्षा आहे. दुर्दैवाने जर का ते विभाजन झालं तरी शिवसेना हिंदुत्व सोडणार नाही, हिंदूंची बाजू सोडणार नाही. शिवसेना ही कट्टर प्रखर हिंदुत्ववादी संघटना शिवसेना म्हणून काम करेल, त्याच्यामध्ये दुमत राहणार नाही. आणि अशा वेळेला जर भारतीय जनता पक्ष हे हिंदू आतंकवाद भगवा आतंकवाद मानणाऱ्या शरद पवारांसोबत जाणार असेल तर आम्ही विरोधी पक्षात बसू. आणि म्हणून पुढचा हा काळ जो आहे तो सरकारमध्ये बसणार की नाही एवढ्यापुरतं या प्रश्नाचं उत्तर मर्यादित नाही. दोन पक्ष हे हिंदूंच्या बाजूने जाणार की हिंदुत्वाच्या विरोधात जाणार त्याचं उत्तर देणारे उत्तर मागणारे प्रश्न आहेत. आणि जसं मी उत्तर दिलंय तसं भारतीय जनता पक्षाकडनं सुद्धा याचं उत्तर मला अपेक्षित आहे. आम्ही मंत्रिपदासाठी लाचार नाही. आधी महाराष्ट्राचं चित्र स्पष्ट झालं नाही तर शिवसेना विश्वासदर्शक ठरावाच्या विरोधात मतदान करेल आणि शिवसेना विरोधी पक्ष म्हणून पुढची जी काही कारकीर्द भाजपा सरकारची असली त्या कारकिर्दीत शिवसेना विरोधी पक्षाचं काम करेल. आज आम्ही आमचा गटनेता निवडलेला आहे. त्याच्यानंतर उद्या अधिवेशन सुरू होईल. एक एक गोष्टी टप्प्याने येतील. अध्यक्षपदाचं नाव कोणाचं येते त्याच्यावरती आम्ही पाठिंबा देणार की नाही अवलंबून जाईल. 12 तारखेला कळलं ना. अध्यक्षाचं नाव सुद्धा हे सर्वमान्य असेल तर चांगलं आहे. दाबोळी विमानतळाचेर कस्टम्स अधिकाऱ्यांनी आयतारा सुमार 3 कोटींचे भांगर जप्त केले. ही गजाल सकाळी घडली. 12 किलो भांगर धरला. भांगराचे स्मगलिंग करपी दुबयसावन मुंबयच्यान दाबोळे आयिल्लो. अटक केल्या ताचे नाव अशोक पाला. तो एअर इंडियाच्या फ्लायटींत आयिल्लो. मुंबय ताचे बरोबर ताची बायल आनी पूत फ्लायटींत आयिल्ली. कस्टम्स तपासणी वेळार अशोकान भांगर घरकान्न लताच्या पर्सींत घाले. कस्टम्स अधिकारी पाला फामिलीची चौकशी करतात. घेऊया एक विराम.